नमस्कार आणि सुप्रभात मित्रांनो। तर सार्वजनिक गणपतीचं आगमन करून झालं आपलं। तर आता घरच्या गणपतीचं आगमन आज आलंय। आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि आपण चाललोय बाप्पाला घरी आणण्यासाठी। तर अशी जंगलातनं वाट करत आपण आता जाणार आहोत कुडलीमध्ये। तिथे गणपतीच्या कारखान्यातून आणणार आहोत आपला बाप्पा। तर चला मग बघू आपण पुढचा प्रवास। आता इथे सांभाळून उतरतो, नाहीतर माझा बाप्पा व्हायचा। यावर्षी गणपती डेकोरेशन मध्ये स्काय इफेक्ट ही थीम करण्याचे ठरले होते। ते करता करता घरच्यांनी आपल्याला एकेकाने मदत केली। त्यानंतर बऱ्याच प्रयत्नानंतर असं वाटू लागलं की आता आपल्या गणपतीच्या डोक्यावर ढग दिसू लागले। त्यानंतर आम्ही उशीतला कापूस काढून त्या कापसाला ढगांचं रूप देण्याचा प्रयत्न करू लागलो। अशी जंगलातना वाट काढत आपण आता आलोय कुडली गावामध्ये। बोटी पण बऱ्याच आलेल्या आहेत, पाहू शकता। जे आपले कोळी बांधव आहेत, जे महिने बाहेर असतात बोटीच्या कामावरती किंवा मासेमारीच्या कामासाठी, ते आता आलेले आहेत। आणि घरोघरी स्पीकर वाजताना आपल्याला दिसतात, म्हणजे ऐकू येत आहेत। हर्षोल्लासाचं वातावरण झालेलं आहे एक प्रकारे। बऱ्याच जागी शेवाळ झालंय, त्यामुळे पाय घसरतात। जास्ती वर नको उठू। कुठं जाणतेस?
जाताना बोलायचं. तो बघ काय म्हणतो. काय बोलतोय कुपर? बाप्पा आले ना. चिकलवणी आहे. यू ओके? यू ओके? थांबा. दर्शी ये. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. ही शूटिंग करते. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. ते कपडा उंदीर मामा की काय कपडा नाही राहिला चेहऱ्यावर. तो आत. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. उंदीर मामा की जय. मित्रांनो, आपल्या गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि आता पूजा होईल, त्याची नैवेद्य दाखवण्याचा कार्यक्रम होईल, तो पण तुम्हाला दाखवणार आहे आज मी. तर चला आता नैवेद्य काय होतोय तो पाहूया आपण. काकी, काय कार्यक्रम आहे आज? मोदक आहे. काकींनी मोदक केले नाहीत ना अजून, नाही करते चालले. आणि नैवेद्याचा कार्यक्रम चालू आहे काकींचा. ते आई बसली आहे, ते प्राजक्ता वहिनी. कार्यक्रम सुरू झालेला आहे. एकदम अशी पाटा पुरा करतात. का काय बसले ना विघ्न